कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। बोमनहळ्ळी बॅकवॉटर वाठारात मृत हत्ती मेळ्ळो, वन विभागात खळबळ। कारवार हलयाल तालुक्यातल्या सामराणी रान वाठारात बोमनहळ्ळी धरणाच्या बॅकवॉटर वाठारात उदकात मृत अवस्थेत एक हत्ती मेळिल्ल्यान रान विभागात खळबळ उडली। स्थानिक नागरिकांन बॅकवॉटर उदकात तरंगतो हत्ती मृतदेह पळवून रान विभागाक माहिती दिली। माहिती मेळताच रान अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळात दाखल जाऊन पळवणी केली। बॅकवॉटर वाठारात हत्तीचो नियमित संचार असलो तरी उदकात मृत अवस्थेत हत्ती मेळचो संशयास्पद मानती आसात। मृत हत्ती उदकाच्या मध्यभागात आशिल्ल्यान मृतदेह भायर काडचीसाठी रान विभागाच्या पथकाक मोठ्या अडचणीचो सामनो करचो पडलो। स्थानिकाल्या सहकार्यान दीर्घ प्रयत्नानंतर मृत हत्ती भायर काडच्याक यश मेळ्ळे। नंतर पशुवैद्यकीय अधिकारी आणि रान विभागाच्या उपस्थितीत शवविच्छेदन प्रक्रिया पार पडली। घटनास्थळाचेर वरिष्ठ रान अधिकाऱ्यान भेट दिवन परिस्थितीचो आढावा घेतलो आणि हत्तीच्या मृत्यूचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला। शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पर्यावरण आणि सुरक्षेच्या कारणान बोमनहळ्ळी बॅकवॉटर वाठारात या हत्तीचे अंत्यसंस्कार केले। कैतानाळा पुलालागी मोठो अनर्थ टळलो, चिखलाच्या रस्त्यात बस कलंडली। कारवार जोडा तालुक्यातला कैतानाळा पुलालागी बेळगाव मार्गावेले परिवहन बस चिखलाच्या रस्त्यात अडकून एक बाजून कलंडली। सुदैवान बसातले प्रवास थोडक्यात बचावले आणि कसली जीवितहानी झाली। सुमार 75 लाख रुपये खर्च करून नवीन पुलाचे बांधकाम सुरू असले तरी ते अद्याप पूर्ण झाले ना। पुला बाजून तात्पुरतो पर्यायी मातीचो रस्तो तयार केलो असून मुसळधार पावसा लागून तो धोकादायक झालो असा। याच चिखलात बस अडकल्ल्यान प्रवाशांमध्ये भयाचे वातावरण तयार झाले। गेल्ले 3 वर्सां पुलाचे काम संत गतीन सुरू असून पावसाळो सुरू जावन सुद्धा काम अपूर्ण आशिल्ल्यान स्थानिकांन संताप व्यक्त केला। आणि कितले लोकांले जीवाचेर खेळ खेळतले असो प्रश्न करत नागरिकांन सार्वजनिक बांधकाम विभागान तात्काळ दखल दिवन कायमस्वरूपी उपाययोजना करचे अशी मागणी केली। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळी सुरुवात झाला। तुईना थेरपीचा अनुभव घ्या। ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज। मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा। प्रति शनिवार आणि आयतवार। वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध। अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा।